छोटंसं रील्स हो जात आहे. लहानपणीचं जर दिवस जर काढलं तर मोठं झालं डोळ्यातून पाणी येतं. आणि लहानपणीचे दिवस मला आठवतात. ज्यांना लहानपणीचे दिवस आठवत असेल त्यांनाच समजतं, नाही तर कुणाला पण नाही समजायचं. पण कधी लक्षात घ्या, शाळेत असताना शिवणापाणी खेळायची, विष्टापंती खेळायची, सूरपारंब्या खेळायच्या, हत्तीची सोंड खेळायची आणि गाण्यांच्या बेंड्या बास आणि लेझिम भारी वाटायचं. पण ते दिवस मी कधी विसरू शकत नाही. कारण लहानपणीचा दिवस जर काढलं ना आता, तर असं वाटतं जीवनात काहीच नाही, की असं वाटतं जीवनच जगाय नको. आणि लहानपणी जर शिवणापाणी खेळायचं असेल तर आम्ही एक छोटंसं एक गाणं म्हणायचो लहान लहान असताना. काच के प्लेट में नींबू का अचार है, बुड्ढी बीमार है, बुड्ढा परेशान है, आज मेरे डॉक्टर तेरा इंतजार है. ही लहानपणीचे दिवस गाणी. आणि कधी लक्षात घ्या, लहानपणचं एक आहे गाणं, लहानपण दे रे देवा, लहानपण दे रे देवा, आम्हाला लहानपण दे रे देवा. किती जरी म्हणला तरी लहानपणी येऊ शकत नाही. पण काही म्हणा, लहानपणीच्या जर आठवणी जर आता जर काढल्या ना, ज्याला समजतं त्याला समजणार, ज्याला ह्यातलं काहीच समजत नाही त्याला समजणार नाही. किती कमवा, सर्व्हिस करा, नोकरी करा, एन्जॉय करा, मौजमस्ती करा, एकामेकाचं मन कधी दुखू नका आणि दिल कधी बी माणसाचं साफ ठेवा. फक्त दिल साफ जर ठेवलं ना तर तुम्हाला कुठल्याच अडचणी येणार. कधी लक्षात घ्या, कारण मी मौजमस्तीचा माणूस आहे. कधी लक्षात घ्या, मी पण घरचं काम करतो, पण असं वाटतं की मला मौजमस्ती जादा आवडते, त्याच्यामुळे मी मौजमस्ती करतो. बस ह्या कलाकाराची एवढीच एक अपेक्षा आहे, कलाकाराची आणि पुढे जायचं. बस एवढीच एक अपेक्षा आहे. आणि इथंच माझी छोटीशी एक कला संपवतो. जय हिंद, जय भारत.